नमस्कार मित्रांनो, आज आपण नवीन जालना परभणी नांदेड हा एक्सप्रेस कसा असेल आणि तो कोणत्या गावातून जाणार आहे ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत। जर ही माहिती आपणास आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच नवनवीन माहितीसाठी। तर मित्रांनो, मुंबई ते नागपूर या समृद्धी महामार्गाचे 520 किलोमीटर काम पूर्ण झाले आहे आणि तो खुलाही करण्यात आला आहे। तसेच पुढील शिर्डी ते मुंबई हे पण काम प्रगतीपथावर आहे। आता याच समृद्धी महामार्गाला हा नवीन जालना ते नांदेड एक्सप्रेसवे जोडला जाणार आहे। तर सध्या या महामार्गाच्या कामाला वेग आला असून भूसंपादनाचे काम देखील अंतिम टप्प्यात आला आहे। तसेच शेतकऱ्यांनाही मार्च महिन्यापर्यंत मोबदला मिळेल असं म्हटलं जात आहे। या महामार्गाचे बांधकाम पूर्णपणे RCC मध्ये होणार असल्याने हा महामार्ग मजबूत असणार आहे। या महामार्गावर एकूण 7 मोठे पूल असणार आहेत, तर 2 रेल्वे क्रॉसिंग ब्रिज असणार आहेत। या महामार्गावर 8 ठिकाणी इंटरचेंजेस पॉइंट असतील आणि जवळपास 18 ठिकाणी अंडरपास राहणार आहेत। जालना ते नांदेड या दोन्ही शहरातील पहिले अंतर 226 किलोमीटर होते, पण आता हे अंतर जवळपास 60 किलोमीटरने कमी होऊन आता हे अंतर 179 किलोमीटर राहणार आहे। मित्रांनो, हा महामार्ग जालना जिल्ह्यामध्ये 66 किलोमीटरचा असणार आहे। यामध्ये जालना, मंठा, परतूर या तालुक्यांचा समावेश असणार आहे। तसेच पुढे परभणी जिल्ह्यात तो 93 किलोमीटरचा असणार आहे। परभणी जिल्ह्यातील सेलू, जिंतूर, परभणी आणि पूर्णा या तालुक्यांचा समावेश असणार आहे आणि पुढे नांदेडमध्ये याची लांबी 19 किलोमीटर इतकी असणार आहे। या प्रस्तावित महामार्गाचे मोजमाप पूर्ण झाले असून भूसंपादनाचे कामही अंतिम टप्प्यात आहे। या महामार्गाच्या बांधकामासाठी जवळपास 14,500 कोटी रुपये इतका खर्च लागणार आहे। तर यासाठी एकूण 2200 हेक्टर जमीन लागणार आहे। तसेच या महामार्गामुळे प्रवास लवकर आणि सुखकर होऊन विकासालाही चालना मिळेल अशी अपेक्षा केली जात आहे। तर मित्रांनो, ही होती जालना ते नांदेड एक्सप्रेस विषयी माहिती। जर ही माहिती आपणास आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच नवनवीन माहितीसाठी। तर चला मग मित्रांनो, भेटू आणखी नवीन माहिती सोबत नवीन व्हिडिओमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।